शेंगदाणे भाजून घेऊया। तीळ भाजून घेणार आहोत, ते पण आपण 1 वाटी तीळ घेतलेले आहे। तीळ आपण काढून घेऊया। हे पूर्ण सालं काढायची आहे शेंगदाण्याची। तीळ आणि शेंगदाणे आपण हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे, पावडर करायची आहे त्याची। पण जे शेंगदाणे भाजलेले होते त्याची ही पावडर केलेली आहे, ती आपल्याला परत पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून त्याचं सारण तयार करायचं आहे। हे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आहे। तसंच हे तीळ आपण जे भाजून घेतलेले होते ते पण एकदा मिक्सरला फिरवलेले आहेत आपण, ते ह्यात घालूया। 1 वाटी गूळ आहे इथे घेतलेला, तो पण आपण घालूया। त्या मिक्सरला फिरवून त्याचे चांगले पावडर तयार करायचे आहे। भाजलेलं तूप घालून थोडं भाजलेलं बेसन घालूया त्यात। तर चवीपुरती वेलची मिक्सरला फिरवून घेऊया आपण। हे आता आपलं सारण तयार झालेलं आहे। पारीसाठी आपण पीठ भिजवून घेऊया। हे आता आपण ह्यात सगळं मिक्स केलेलं आहे। गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन आणि मीठ। त्यात आता आपण मोहन घालूया। तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, ते आपण ह्या पिठात घालून घेऊया। आता आपण हे पीठ भिजवून घेऊया। हे असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे। असा गोळा झाला पाहिजे। हे भरताना आपण हे असं फोडून पूर्ण भरायचं आहे, असं पूर्ण आतपर्यंत भरायचं। चांगले फुगले।